मला दिनांक 9 ऑगस्ट 2022 रोजी माझ्या मोबाईलवर मॅसेज आला, लोक अदालत बुलढाणा येथे 13 ऑगस्ट रोजी हजर राहणे ई चलान संदर्भात आपली पेंडिंग आहे, गाडीवर 200 रुपये फाईन आहे, त्या संदर्भात तुम्ही तिथे यावे कोर्टात। परंतु मी त्या चलान संदर्भात सर्व शहानिशा केली आणि सर्व चेकिंग केला असता मला असं लक्षात आलं की बा ही चलान माझ्या गाडीवर नसून दुसऱ्या गाडीवर आहे आणि ही अकोला पोलिसांच्या हद्दीत, अकोला पोलीस स्टेशनच्या हद्दीत अकोला पोलिसांनी काढलेली आहे। परंतु सदर मी अकोला येथे कधीच गेलो नाही, टू व्हीलरवर माझ्या कधीच गेलो नाही असे मला पूर्ण खात्री होती आणि मी जी सर्व चौकशी केली असता तर MH 28 AM 2151 असंच वाहतूक पोलीस अधिकारी सुपे शिंगडे यांनी त्या टू व्हीलरचा फोटो काढला होता आणि चलानवर नाव टाकलं होतं, तर त्यातून असं दिसतंय की ती गाडी लाल रंगाची आहे आणि त्यात श्रीकांत वडतकर हे वाहन चालकाचे नाव टाकलेले होते त्या सुपे शिंगडे पोलीस अधिकाऱ्यांनी। परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला नॉमिनल 200 रुपयाचा फाईन केला आणि गाडी संदर्भात कुठलेच कागदपत्र चेक केले नाही, डायरेक्ट ही चलान MH 28 AM 2151 या नंबरवर मारली आणि त्याचा गाडी नंबरसुद्धा तोच होता सदर आरोपीचा। परंतु त्यांनी तिच्यात सांगितलं नाही की बा ही गाडीचे सुपे शिंगळे यांनी या गाडीवर बा तू डबल हा नंबर कसा टाकला काय टाकला याबद्दल कुठलीही चौकशी केली नाही आणि ही चलान फाडताना ज्यावेळेस ते गाडी नंबर टाकतात त्यावेळेस गाडी मालकाचं नाव तिच्यात यायला पाहिजे होतं, त्यांनी कुठली चौकशी केली नाही, त्यांनी त्यांच्या चौकशीत हलगर्जीपणा केला आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जो हलगर्जीपणा केला त्यामुळे मला कोर्टातून मॅसेज आला की लोक अदालतमध्ये हजर राहण्याचा आणि 13 ऑगस्ट 2022 रोजी मी सर्व कामधंदे सोडून बुलढाणा येथे लोक अदालतमध्ये हजर झालो आणि मला त्यामुळे आर्थिक मानसिक शारीरिक सर्वच त्रास झाला आणि हे सुपे शिंगळे यांच्या हलगर्जीपणामुळे किंवा त्यांनी त्या टू व्हीलर चालकाशी केलेल्या मिलीभगतमुळेच हा त्रास मला सहन करावा लागला।